नमस्कार. सान्वी केक अँड रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सध्या कुठे रिमझिम तर कुठे जोरदार पाऊस चालू आहे आणि अशा या पावसात आपल्याला पुन्हा पुन्हा एकच गोष्ट हवीशी वाटते, ती म्हणजे चहा. आणि चहा कसा असला पाहिजे, अगदी कडक, अगदी तंदुरी चहासारखा किंवा बासुंदी चहासारखा असला पाहिजे. परंतु आपण जो चहा घरी बनवतो त्या चहामध्ये आणि या तंदुरी चहा किंवा बासुंदी चहा किंवा सगळ्यांचा आवडीचा अमृततुल्य चहा यामध्ये एकच वैशिष्ट्य असतं, ते म्हणजे चहा मसाला. चहा मसाला म्हटलं की तुम्हाला लवंग, मिरी, दालचिनी हे पदार्थ टाकून चहा मसाल्याची आठवण होत असेल. परंतु मी आज यापैकी वेगळा चहा मसाल्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि या चहा मसाल्यासोबतच चहा करण्याची पद्धत कशी असावी हे देखील मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. म्हणूनच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर त्याच शेजारी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. कोरोना काळात बऱ्याच जणांनी खूप चहा मसाल्याचा वापर केला, परंतु त्या चहा मसाल्यामध्ये जे गरम पदार्थ टाकून तुम्ही वापर केला त्यामुळे कुणाला मुळव्याचा तर कुणाला ॲसिडिटीसारखे त्रास झाले. परंतु आजचा हा चहा मसाला मी फक्त 3 वस्तूंपासून आणि आरोग्याला देखील अतिशय गुणकारी आणि चविष्ट असा चहा मसाला आपण बनवू. चहा मसाला बनवण्यासाठी मी इथे 1 जायफळ, 30 ग्रॅम वेलदोडे आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे. हे जे जायफळ आहे ते आपण एक फोडून घेऊया किंवा त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया, कारण हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून दळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे जायफळ फोडून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व साहित्य एकत्र मिक्सरच्या भांड्यात टाकून हे व्यवस्थित याची बारीक पूड करून घेणार आहोत. आपला इथे हा चहा मसाला रेडी झालेला आहे. हा चहा मसाला तुम्ही फक्त चहामध्येच नाही तर दुधामध्ये टाकून ते दूधसुद्धा पिऊ शकतात. तसेच खीरमध्ये हा मसाला वापरू शकतात, बासुंदीमध्ये हा मसाला वापरू शकतात. अनेक ठिकाणी उपयोगी येणारा आणि शरीरासाठी अतिशय गुणकारी असा हा आपला चहा मसाला रेडी झालेला आहे. चहा मसाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि व्हिडिओ देखील स्किप करू नका, कारण चहा कशा पद्धतीने बनवायचा किंवा चहा बनवण्याची पद्धत कशी असावी हे देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही हा चहा मसाला 2 ते 3 महिने स्टीलच्या डब्यात किंवा कुठल्याही डब्यात स्टोअर करू शकतात. आता आपण चहा बनवायला सुरुवात करूया. मी इथे 3 कप चहा बनवणार आहे. त्यासाठी मी इथे 1.5 कप दूध टाकणार आहे आणि 1 कप पाणी घातलेलं आहे. यानंतर आपण चहा पावडर टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार चहा पावडर टाकू शकतात. मी इथे 2 चमचे चहा पावडर घातलेली आहे. दूध, पाणी आणि चहा पावडर याला व्यवस्थित उकळी काढून घ्यायची आहे. चहा म्हटला की सर्वांच्याच तोंडाला पाणी येतं किंवा सर्वांनाच चहा आवडत असतो. यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा हा आपण बनवलेला चहा मसाला टाकून घेऊया. चहा पिल्याने बऱ्याच वेळा आपली मानसिकता अशी होते की चहा पिल्याने थकवा जातो किंवा डोकं दुखत असलं तर चहा पिल्याने शांत वाटतं, चिडचिड होत असली तर चहा प्यावासा वाटतो. अशा पद्धतीने चहा मसाला, पाणी, दूध आणि चहा पावडरला अशी व्यवस्थित उकळी काढून घ्यायची. यानंतर आपण याच्यामध्ये आता साखर घालून घेऊया. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकतात. मी इथे 2.5 चमचे साखर घातलेली आहे आणि याला देखील आता व्यवस्थित उकळी काढून घेऊया. आपला चहा इथे व्यवस्थित रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे घट्ट आणि मस्त चहा रेडी झालेला आहे. बाहेर छानपैकी पाऊस चालू आहे आणि घरात गरमागरम चहा मसाल्याचा कडक चहा रेडी झालेला आहे. अशा या वातावरणात असा हा कडक चहा पिण्याची मजाच वेगळी असते. व्हिडिओ आवडली असेल आणि चहा करण्याची पद्धत आवडली असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका. त्याचसोबत आपल्या मैत्रिणींना देखील शेअर करा.